क्लास 9 सब्जेक्ट इंग्लिश. प्लीज लिसन. आपण संपूर्ण वर्कशॉप बघणार आहोत. सो लेट स्टार्ट. क्वेश्चन 1 आहे, कम्प्लीट द फॉलोइंग विथ द हेल्प ऑफ द लाईन्स ऑफ द पोयम. व्हेन आय आस्क यू लिसन टू मी यू स्टार्ट डुईंग. आणि क्वेश्चन 2 आहे, राईट द ऑपोजिट अँटोनिम्स ऑफ द फॉलोइंग. तर चला आपण आन्सर बघूया. तर क्वेश्चन 1 आपण पहिल्यांदा बघणार आहोत. तर त्याचा आन्सर आहे, यू स्टार्ट गिविंग मी ॲडवाइस. 2. Young began to tell me why I shouldn't feel that way. 3rd, feel you have to do something to solve my problem. यानंतर क्वेश्चन 2 होता आपला, राईट द ऑपोजिट अँटोनिम्स ऑफ द फॉलोइंग. तर चला त्याचा आन्सर आपण बघूया. हे आहे चीप, कॉस्टली. बी, डिस्करेज्ड. आन्सर एनकरेज. सी, inadequacy. Answer adequacy. D, accept. Answer reject. Simple, hard. Irrational or rational. Understand, misunderstand. Clear, unclear. त्यानंतर क्वेश्चन 3 आहे, यूज द फॉलोइंग चार्ट, प्रिपेअर मिनिंगफुल डायलॉग्स, यूज युअर आयडियाज टू फिल इन द ब्लँक्स. तर इथं आपण आन्सर लिहून घेतलेलं आहे बघा. हॅव यू रीड. आन्सर द नेकलेस. आणि इथं एक आहे जागा बघा, बी, इट्स बोरिंग टू लॉंग. आय डिडंट लाईक इट. आय डोंट लाईक बोरिंग बुक्स. तर अशा पद्धतीने आपण जे प्रिपेअर मिनिंगफुल डायलॉग्स आहेत तिथे पूर्ण केलेले आहे. त्यानंतर प्रिपेअर अ सिमिलर कन्व्हर्सेशन अबाउट अ फिल्म. तर त्याचा आन्सर पण आपण इथे लिहून घेतलेला आहे बघा. प्रिपेअर अ सिमिलर कन्व्हर्सेशन अबाउट अ फिल्म. हॅव यू सीन टायटॅनिक. तर अशा पद्धतीचं आपण इथं संपूर्ण उत्तर तयार केलेलं आहे. तर अशाच पद्धतीने विद्यार्थ्यांनी लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन होतं बी. तर त्याचं आपल्याला इथे आन्सर लिहून घ्यायचं आहे. तर चला आपण ते बघूया. तर इथं बघा, आय हॅड एन ॲग्रीमेंट विथ माय सिस्टर टुडे. तर सिस्टरला आपण इथे लिहून घेतलेलं आहे. आणि खालचं जे आपण दिलेलं आहे तर ते कन्व्हर्सेशन आपण पूर्णचे पूर्ण इथे बघून आपल्याला नोटबुकमध्ये लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूया. क्वेश्चन नंबर 4, मेंटेन अ डायरी ॲट लिस्ट फॉर अ वीक. राईट अबाउट युअर इंटरॅक्शन्स विथ द अदर पीपल इन युअर सराउंडिंग्स इन 3 to 4 lines. Also write whether you find the interaction happy, unhappy, satisfactory, unsatisfactory, enjoyable, stressful, etc. तर त्याचा आन्सर आपण बघूया. आता आपण डे 1, डे 2, डे 3 प्रमाणे आपण डायरी लिहून घेतलेली. तर डे 1 आपण बघूया. टुडे was the first day of my school. I enjoy it a lot. I got the chance to make new friends. Day 2, the interaction session got over today. The teacher started teaching the new syllabus. Day 3, I love the new textbooks. The English teacher held a lot of discussion today. Some of my classmates enjoyed the whole session. त्यानंतर आपण तर डे 4 बघणार आहोत. Today math class was stressful due to the new theorems. During the break, I played with some of my classmates to lighten my mood. त्यानंतर डे 5 आपण बघणार आहोत. I like the new interactive style of teaching. It is interesting. I feel happy sitting with my classmates and taking part in the class discussion. Day 6. Today was the last day of the week. I enjoyed the English class. My class teacher taught us a poem today. Tomorrow is Sunday and I am planning to visit my relatives. In question number 5, write an informal letter from teenager to her parents expressing a few thoughts from the poem. My dear, dearest, hi, are you surprised? So आता आपण याचं उत्तर बघूया. आता आपण हे लेटर लिहून घेतलेलं आहे. त्याचं आन्सर इथून आहे, प्राईम रेजिडेन्सी, राजारामपुरी, कोल्हापूर 416001. Dearest Papa, are you surprised to see this letter? I wanted to talk to you directly about this, but then I thought I will be able to express myself
better in a letter. I am still upset over our argument which took place yesterday. I was a little bit rude with you, but I just wanted you to listen to my concern. Instead of listening to my completely, you started advising me. That really hurt me a lot. I always wish that I should share my thoughts with someone. Sharing makes me happy and feel lighter. I hope you will try to understand my feelings. You are lovingly Sandeep. तर अशा पद्धतीने आपण 2.4 प्लीज लिसन या लेसनचा आपण पूर्णचे पूर्ण स्वाध्याय आपण पूर्ण केलेला आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.